आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. वैभववाडी तालुक्यात एक धक्कादायक प्रकार घडलाय. एका अल्पवयीन तरुणीवर लैंगिक अत्याचार करून त्याची चित्रफित तयार करण्यात आली. या प्रकरणी तालुक्यातील नेरले येथील दोघांवर तर राजापूर येथील एका तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित तिघांना सोमवारी अटक करण्यात आली आहे. वैभववाडी तालुक्यात धक्कादायक प्रकार समोर आलाय. परत जिल्ह्यातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून त्याची चित्रफित तयार करण्यात आली आहे. ही चित्रफित व्हायरल करण्याची धमकी देऊन ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी नेरले येथील मयूर सुर्वे, ओमकार पंढरी सुर्वे तर राजापूर तालुक्यातील तामाणे येथील पंकज पवार या तिघांवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. तालुक्याच्या शेजारी असलेल्या एका जिल्ह्यातील अल्पवयीन तरुणीची तालुक्यातील नेरले येथील ओमकार सुर्वे या तरुणाशी ओळख झाली. या ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. यानंतर ती तरुणी फिरण्यासाठी वैभववाडीत आली. यावेळी ओमकार व मयूर या संशयित आरोपींनी तिला दुचाकीवरून तालुक्यातील एका पर्यटन स्थळावर नेलं. त्या ठिकाणी उशीर झाल्यानं तिला नेरले येथील आपल्या घरी नेलं. तिथे गेल्यावर घरी राहण्याचा आग्रह केला. त्यांच्या आग्रहानुसार ती तरुणी तिथे वास्तव्यात राहिली. यावेळी यातील एका संशयितानं सुरुवातीला तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिने त्याला विरोध केला. त्यानंतर दुसऱ्या संशयितानं तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. ते करताना त्याचं चित्रीकरण केलं. या चित्रीकरणाच्या आधारे तिघांपैकी एक जण त्या युवतीला बदनामी करण्याची धमकी देऊ लागला. तसंच ते चित्रीकरण व्हायरल करण्याची धमकी देत होता. यातील एकानं हा चित्रीकरण केलेला व्हिडिओ 14 मार्चला त्या तरुणीच्या मोबाईलवर पाठवला. तसंच तिला ब्लॅकमेल करू लागला. त्यानंतर त्या तरुणीनं याबाबत सोमवारी आपण राहत असलेल्या तालुक्यातील पोलीस स्थानकात या तिघांविरोधात तक्रार दाखल केली. त्या तक्रारीनुसार अधिक तपासाकरता हे प्रकरण वैभववाडी पोलिसात आलं. या गंभीर प्रकारामुळे पोलिसांनी जलद गतीने तपास सुरू केला. या गुन्ह्यातील तिन्ही संशयित आरोपींना पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, पोलीस हवालदार रणजित सावंत, किरण मेहते यांनी अटक केली. ही घटनेची माहिती मिळाल्यानंतर अतिरिक्त पोलीस अधीक्षक नवमी साटम, उपविभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आडाव हे वैभववाडीत दाखल झाले होते. त्यांनी घटनास्थळी भेट दिली. तसंच फॉरेन्सिक पथक नेरले येथे दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची तपासणी केली. या घटनेतील एक आरोपी एका लोकप्रतिनिधीचा सुपुत्र असल्याचं समोर येत आहे. आज या तिन्ही संशयित आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.